आज प्रत्येक क्षेत्रात महिला कार्यरत आहेत. महिलांनी स्वतः पुढाकार घेत हिरिरीनं काम केल्यास देशाची प्रगती अधिक गतीने होईल. मालवण पंचायत समितीमधील महिला सदस्यांनी तालुक्याच्या विकासासाठी स्वतःला झोकून देऊन काम करावं, यासाठी प्रशासनाचे आवश्यक ते सहकार्य लाभेल असं प्रतिपादन मालवण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांनी बोलताना केलं. मालवण पंचायत समिती येथे महिला दिन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नवनिर्वाचित पंचायत समिती महिला सदस्यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी या थोर स्त्रियांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री सावंत, गटशिक्षणाधिकारी संजय माने, बालविकास प्रकल्प अधिकारी उल्का खोत आदी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित जीप सदस्या वर्षा सांबारी, पंचायत समिती सदस्या योजना कांबळी, प्रज्ञा चव्हाण, माधुरी मसूरकर, रिया बावकर, पंचायत समिती सदस्य दीपक उर्फ बंडू चव्हाण, गणेश तोंडवळकर, दीपक सुर्वे यांचा गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच पंचायत समितीमधील सर्व महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि महिला काय असते ती युनोनी पहिलं दाखवून दिली पाहिजे पंच्याहत्तरमध्ये. आणि त्यावेळेस आपलं 1975 त्यावेळी सर्व देशाने ते केलं. ते भारत देश पुढे होता. तुम्ही जर जागतिक देशांच्या देशाचं मानांकन पाहिलं तर सर्वात जास्त काळ इंदिरा गांधीसारखी महिला आणि मुख्यमंत्रीसारखी महिला आपल्या भारतात होते, बऱ्याच पदावर होते. इतर देशात बघितलं तर तसं दिसत नाही आहे. महिला प्रधान देश आपला आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांना महिलांसाठी काम करावं लागेल. ते करत असताना हळूहळू आपल्या प्रशासनात बदल होत गेला. पहिल्यांदा आपण 25% आरक्षण महिलांचं होतं, त्यानंतर 33% झालं, त्यानंतर आता 50% झालं. म्हणजे काय महिलांमध्ये जी प्रगती बघल्यानंतर देशाला सुद्धा पत्रकारिता सारख्या मोठ्या देशावर आपल्या राज्यात काम करताना तिसऱ्या लेवलला जी म्हणजे मानांकन करते ती पत्रकारिता, त्यांना पण समजतं की महिलांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे. आणि महिलांनी पुढे येऊन जर काम केलं तर आपल्याला देशाला, राज्याला, गावाला आपल्याला प्रगती निर्माण करता येईल. त्यामुळे महिलांना 50% आरक्षण शासनाने निर्माण केलं. आता आमदार खासदार यांच्यातही तसंच महिलांचं आरक्षण 8 मार्चच्या वर्षापासून आपण सर्वजण तिथे यावं. तसं आमच्या प्रशासनात खूप वेळ विषय सुरू होता, परंतु कोणालाच म्हणजे वेळ नव्हता. आपण वेळेवर जातो, कोण इथं जातो, काय करतो. इलेक्शनला बरेच दिले होते. त्यानंतर काही जणांना PLO काढलं होतं. काम करतात जरी असा उशिरा आले तर 2 तास उशिरा थांबून काम करतात. म्हणून पंचायत समिती आत्महत्या केली. त्यामुळे तुम्हाला पंचायत समिती कर्मचाऱ्याला, पदाधिकाऱ्यांचं नेहमी सहकार्य लाभेल. कारण बरेच पदाधिकारी माझ्या ओळखीचे आहेत असतील, परंतु पदाधिकाऱ्यांना असं अजूनपर्यंत मालवण पंचायत काम करताना असतात. पदाधिकाऱ्यांनी यांच्यात तसं मोठं हे संघर्ष असे निर्माण झालं नाही. त्या अनुषंगाने काम करत असताना नेहमीच पंचायत समिती आमची तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला दिली आहे. त्यामुळे आपण काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारे जरी हे असतं, जबाबदारी असते, म्हणजे प्रशासनात काम करत असताना पंचायत लेवलला बोलली पाहिजे असं मला आव्हान करतो. आजच्या प्रसंगी जसं महिलांना बोलवलं, सुट्टी होती, त्यांचा हे झालं, मी असं सांगेन की आजचा दिवस आहे. पंचायत सदस्य सगळे इथं आले, त्यांना एक आपण आपली आपुलकी काय आहे, आपलं काय आहे त्यांना आपण आपण दिवस त्यावेळेस तुमच्या प्रशासनातील किती तुम्हाला आपुलकी आहे त्यांना जाण झाली. त्यामुळे त्यांना पण आपल्याला काय जबाबदारी त्यांना स्वतःहून बोलून दाखवली. काही जण मॅडम बोला की पहिल्यांदाच बोलतो, तुम्ही जे डेअरिंग केलात प्रत्येक महिलांनी खरोखर तुम्ही कौतुकास्पद करा. कारण पहिल्यांदाच येऊन एवढं बोलणं हे सुद्धा अपेक्षित आहे. कारण महिलांनी पुढे येऊन जर बोललं तरच आपला देश, आपला तालुका आपल्या गाव पुढे जाईल. नाहीतर आपण जर मागे विचार केलं तर आपण पुढे जाणं कठीण येतो. मी आज सर्व पत्रकार बांधवांना सांगेन की ज्यावेळी आपण काम करत असताना पत्रकार बांधवांनी आम्हाला खूप मदत केली आहे. त्यांचे एक कधीही चांगलं द्यायला बा आता असाच कार्यक्रम आहे, पत्र द्यायला पाहिजे असं काय नाही. त्यांनी उपस्थिती दाखवली आणि त्यांनी खूप सहकार्य करतात. त्यांचे मी धन्यवाद देईन. सांगायचं तर मॅडम सर्व ठिकाणी बघितलं तर उच्च सराव आहे ते काय कमी नाही. आणि शासनाने पण त्या महिलांच्या विकासासाठी विविध प्रोत्साहनात्मक योजना पण आणलेल्या आहेत आणि त्याचा पुरेपूर लाभ आपल्या महिला विद्यार्थी सर्व घेत आहेत. त्यासाठी महिलांच्या आपण त्यांना प्रोत्साहन देणं आणि पुढील त्यांच्या वाईटसाठी चांगलं हे देणं हेच आपल्याला आपलं कर्तव्य आहे. तसं मी सांगेन की
तर आता एकच नोव्हेंबरमध्ये अर्ज झाला आहे सहाय्यकारी प्रतिक्रिया म्हणून. आपण सर्वांनी सहकार्याने मी पण नवीन आहे ते आपण सहकार्याने प्रशासनाने आपण चांगलं काम करूया. जिल्हा स्तरावर स्तरावर करूया एवढं सांगेल. जय हिंद. आम्हाला पण तुम्हाला आमच्या महिलांचं तुम्ही या पद्धतीने स्वागत केलं आणि खूपच म्हणजे तुमची आमची चांगली होत आहे. मी आणि मला एक म्हणावं असं वाटतं की आपण बघितलं आता सगळ्यांनी सांगितलं की आमच्या महिला कुठेच कमी नाही सर्व क्षेत्रात अगदी डॉक्टर इंजिनियर वेगळ्या शैक्षणिक क्षेत्रात आहेत तिथं आहेत अगदी सरपंच पंचायत समिती जिल्हा राष्ट्रपतीपर्यंत आहे अगदी कलेक्टरपर्यंत आहे. हे सगळं असताना घरात सुद्धा महिलाशिवाय काहीच होत नाही. तुम्हाला जर बाहेर जायचं जसं पुरुषांना तर त्यांची बॅग भरायला सुद्धा आमची महिला अगं काय घेऊ गं हे करू ती नसली तर तुमचं काहीच होत नाही बरोबर ना होतं ना थोडंफार होत असेल आता जरा लेडीज सगळ्या महिला बाहेर त्यात काय होतं आता पण तरी म्हणलं सगळ्या क्षेत्रात महिला आहे पण घरात राहणारी महिला पण तेवढीच महत्त्वाची आहे. ती सुद्धा सगळं घर सांभाळत असते आणि जी घर आणि नोकरी सांभाळते तिला तर द्विधा अवस्था असते. पण बऱ्याच वेळा असं आम्हाला ऐकायला मिळतं की पुरुषांकडनं की त्या पण तेवढंच घेतात ना पगार मग त्यांनी पण तेवढंच आमच्या एवढ्या कार्यालयात काम केलं हे बरोबर आहे कारण आपण सगळीकडे पगार आरक्षण म्हणतो ते ठीक आहे. पण मला काय म्हणायचं की जर सगळ्या ठिकाणी जर महिला गरज असेल तर आपण एक दिवस का साजरा करतो. 8 मार्च हाच एक दिवस न साजरा करता बाकी सगळे वर्षभरले दिवस जर आपण महिलांसाठी दिले तिचा मान राखण्यासाठी दिले तिचा सन्मान राखला गेला. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की एका दिवशी महिला जय जय घाल नंतर काय होतं म्हणजे घरात असते किंवा इतर ठिकाणी असते तिला तेवढं स्थान दिलं जातं. तर म्हणजे सगळ्यांना म्हणजे याच्यावरती असं वाटतं की त्या महिलेला जिनं आपली माता आहे बहीण आहे गुरु आहे अशा महिलेला सगळ्या ठिकाणी सन्मान द्यावा. म्हणून आता बघितलं की आमचा गाव आमच्या विकासमध्ये सुद्धा आपल्या 9 याच्यामध्ये पहिलीमध्ये महिला स्नेही गाव हे एक टीम आहे. एक पहिलं की याच्यामध्ये काय म्हणायचं की जर त्या महिलांना तुमच्या गावामध्ये संरक्षण मिळालं सबलीकरण झालं तुमचं सक्षमीकरण झालं तर ती महिला त्या गावाचा विकास होऊ शकते. एक जर स्त्री शिक्षित असते ती कुटुंबाचा विकास करते तसंच एक महिला जर त्या महिलांना तुम्ही गावातल्या जर हे केला तिचं संरक्षण दिलं सबलीकरण सक्षमीकरण तिला उद्योग व्यवसाय दिले तर ती महिला सगळ्या गावाचा विकास करू शकते. म्हणूनच आता आपण बघितलं शासनाने महिला स्नेही गाव तर महिलांना महत्त्व दिलं आहे. महिला स्नेही गाव त्याच्यामध्ये ज्या गावामध्ये महिलांसाठी चांगले उपक्रम केले जातील त्या गावाला 100% म्हणजे चांगलं मार्किंग आहे. आता आदिशक्ती अभियानमध्ये सुद्धा महिलांविषयक उपाययोजना महिलांना काय हे करता येईल महिलांना मग बालविवाह असेल कौटुंबिक हिंसाचार अंतर्गत असेल या सगळ्याच्या शासनाने लेख नाटके असू दे आमच्याकडे मातृत्व योजना ह्या ज्या सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी कारण महिला जर आपली जर चांगली हे झाली की महिला सर्व ठिकाणी